कोरोना वायरस ने सिखा दिया हेल्दी लाइफ कितनी महत्वपूर्ण है। आपके फिटनेस और अच्छी हेल्थ के लिए आज ही ज्वाइन कीजिए एबीएस जिम, जहां है वेल इक्विपाइड इक्विपमेंट्स के साथ सर्टिफाइड ट्रेनर्स और डाइटिशियन। पूरी सुरक्षा और हाइजीन के साथ एबीएस फिटनेस एंड वेलनेस फिर से आपके सेवा में शुरू है। खांदे सेंट्रल मॉल जलगाव। जिल्ह्यात कोरोना संसर्गाच्या रुग्ण संख्येत दररोज वाढ होत आहे। यामुळे विनामास्क फिरणारे गर्दी करणाऱ्यांवर कारवाईसाठी आज जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे चक्कर रस्त्यावर उतरले। सकाळी 10 ते 12 दरम्यान शहरातील सर्व व्यापारी संकुलात फिरून त्यांनी नियम मोडणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलला। तर 50 जणांवर विनामास्क फिरणे व सामाजिक अंतर न पाळणे या प्रकरणी जागेवरच दंडही केला आहे। कोरोना बाधितांची संख्या जळगाव शहरात सर्वाधिक आहे। नागरिक विनामास्क फिरतायत, गर्दी करतायत, सामाजिक अंतर पाळत नाही, यामुळे कोरोना संसर्ग जलद गतीने वाढतोय। आज सकाळी 10 सुमारास जिल्हाधिकारी अभिजित राऊत, अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर BN पाटील, आयुक्त सतीश कुलकर्णी, उपायुक्त संतोष वाहुडे, शहर वाहतूक पोलीस निरीक्षक देविदास कुनगर, तहसीलदार नामदेव पाटील, मंडळाधिकारी योगेश नन्नवरे, तलाठी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते। जिल्हाधिकारी अभिजित राऊत हे स्वतः रस्त्यावर उतरल्याने एकच धावपळ सुरू झाली होती। फुले मार्केट, गांधी मार्केट, चित्रा टॉकीज परिसर, नवी पेठ, गोलानी मार्केट परिसरात फिरून विनामास्क फिरणारे गर्दी करणाऱ्यांवर जागेवरच कारवाई केली। शहरामध्ये ज्या मुख्य बाजारपेठा आहे तिथे फेरफटका मारलेला आहे, आणि ज्या लोकांकडे मास्क आणि इतर दशम वस्तू ग्राहकांकडे असतील किंवा सॅनिटायझर असतील दुकानामध्ये त्या आढळून आलेल्या नाहीत, त्या लोकांवरती दंडात्मक स्वरूपाची कारवाई केलेली आहे। प्रसंगी त्यांची दुकानं सील करण्यापर्यंतही आम्ही कारवाई करणार आहोत। कोरोनाचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे प्रशासनाच्या वतीने आज हे पाऊल उचललेलं आहे। जर नागरिकांनी यांना स्वयंस्फूर्तपणे प्रतिसाद दिला नाही तर याच्यापुढे जाऊन ही कारवाई अधिक कडक स्वरूपामध्ये राबवली जाईल। जिल्हाधिकारी अभिजित राऊत आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी व्यापाऱ्यांना विनामास्क येणाऱ्यांना माल देऊ नका अशी सूचना केली, यामुळे एकच धावपळ सुरू झाली होती। विनामास्क फिरणाऱ्यांवर पकडून जागेवरच 500 रुपयाचा दंड करण्यात येत होता। यामुळे विनामास्क फिरणारे पोलिसांना पाहून पळ काढत होते। त्यांना पकडून दंड करण्यासाठी त्यांच्या मागे पोलीस पळतानाचे चित्र गोलानी मार्केट परिसरात दिसून आले। दुपारी 12 एकूणच 50 जणांवर कारवाई करण्यात आली आहे। जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत गौरी, इंडिया अपडेट न्यूज मराठी। प्रामाणिकता, शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।